Analyze the likely impact of the complete withdrawal of US. Likely impact. The question is asking about what is the impact and what is the impact of what? Complete withdrawal of US forces from the Afghanistan on the region. So what is the impact of withdrawal of US forces from Afghanistan on the region? की आता या जो रिजन आहे अफगाणिस्तानचा नियरिंग, त्या रिजनवर काय इम्पॅक्ट होऊ शकतो युएसचं विड्रॉल मुळे. हाऊ विल दिस इम्पॅक्ट अफेक्ट इंडियाज इंटरेस्ट? दिस इज द सिलेबस पॉइंट. सो वी हॅव टू प्रिपेअर अकॉर्डिंग. सो व्हॉट वुड नाउ यू पॉज फॉर व्हाईल आणि pause the video and then think yourself that what could be the possible impact on the region and what could be of how it will going to affect the India's interest. And here itself इथेच आपले दोन बॉडीचे दोन पार्ट्स तयार झाले आणि स्ट्रक्चर लक्षात आलं. मग स्ट्रक्चर कशा प्रकारे असू शकतो? सिंपल. एक तर तुम्ही इंट्रोडक्शन लिहिणार, त्यानंतर बॉडी पार्ट मध्ये एक लक्षात आलं की दोन गोष्टी विचारल्यात. आधी डिमांड काय समजून घेतली क्वेश्चनची. ती डिमांड मध्ये आहे एक इम्पॅक्ट काय रिजनवर आणि दुसरं इंडियाचा इंटरेस्ट कसा हार्म होतोय. मग हा आपला बॉडी पार्ट राहील. हाऊ इट इज गोइंग टू इम्पॅक्ट द रिजन अँड हाऊ इट इज गोइंग टू अफेक्ट इंडियाज इंटरेस्ट. सो दीज आर टू बी आवर सब हेडिंग. हे दोन आपले सब हेडिंग झाले. सिंपल. स्ट्रक्चर म्हणजे फार मोठी गोष्ट नाही, फ्लो मेंटेन करणं पण एवढं अवघड नाही. जर आधी तुम्ही रिजनवर काय इम्पॅक्ट होतील ते सांगितलं आणि मग पर्टिक्युलरली इंडियावर काय इंटरेस्ट होतील त्या इम्पॅक्ट वरून अनालिसिस केलं तर तुम्ही गुड कन्क्लुजन कडे जाऊ शकता आणि तुमचा आन्सर चांगल्या प्रकारे दिसू शकतो. मग पहा अप्रोच काय असेल आपला. आता इंट्रोडक्शन स्टार्ट्स विथ इंट्रोड्यूस द प्रॉब्लेम्स which may result due to the withdrawal of US forces from Afghanistan. Tell about the some aspects of withdrawal and recent announcement. म्हणजे जनरल अंडरस्टँडिंग. व्हाय तुमचं अनालिसिस तुम्हाला शो करायला हा क्वेश्चन खूप भारी की ज्या वेळेस वेगनेस असतो त्यावेळेस आपण आपलं अनालिसिस, आपण आपली फॉरेन पॉलिसी थिंकिंग प्रोजेक्ट करू शकतो. मग ज्यावेळेस कोणालाच माहित नाही की एक्झॅक्ट रिझन काय आहे युएस विथड्रॉलचे, सगळेजण आपापले अनालिसिस करतात की कोणी म्हणते युएसचा इंटरेस्ट लूज झाला, युएसचा आता फोकस इंडो पॅसिफिक वर शिफ्ट झाला, कुणी म्हणते युएसए लुझिंग इट्स हिजेमनी. या वेगवेगळ्या प्रकारे रिझन आहे. कुणी म्हणते की तालिबान आता डिफीट करणं पॉसिबल नव्हतं, कुणी म्हणते इट इज और युएसए हॅज लॉस्ट इट्स वॉर विच इज फायटिंग सिन्स लास्ट मोर दॅन 2 decades. So there could be the different interpretations. So this is the chance to present our interpretations so that our analysis should be apt enough to get good marks. Then what could be in the body? Discuss about the impact of withdrawal on the region. Then discuss how it will impact India's interest. That's what I said की 2 parts मध्ये डिवाइड करायचंय. एक रिजनवर काय इम्पॅक्ट होईल आणि दुसरं म्हणजे इंटरेस्टवर इंडियाचा इंटरेस्ट कसा अफेक्ट होईल. आणि कन्क्लुजन by giving shared approach to the problem of Afghanistan. की कन्क्लुजन मध्ये काय करू शकतो की आपण ते प्रॉब्लेम जो इंडियाचा इंटरेस्ट इम्पॅक्ट होणार आहे तो इंटरेस्ट कसा इम्पॅक्ट होणार नाही यासाठी किंवा तो इंटरेस्ट रिड्रेस करण्यासाठी जर निगेटिव्ह असेल तर आणि पॉझिटिव्ह असेल तर तो एनरिच करण्यासाठी काय स्टेप्स घेऊ शकतो किंवा त्याबद्दलचं फ्युचर काय ते आपण कन्क्लुजन मध्ये लिहू शकतो. मग पहा इंट्रोडक्शन. US had withdrawn from the Afghanistan under the Operation Freedom Sentinels. जर तुम्हाला याबद्दल इन्फॉर्मेशन माहित असेल तर लिहा, नाही माहित तरी नो प्रॉब्लेम. विच एंडेड लास्ट इयर इन ऑगस्ट 2021 मध्ये सगळं विड्रॉल झालं. 15 ऑगस्ट 16 ऑगस्टला विड्रॉल ऑफ US फोर्सेस कम्प्लीट झालं. And it had accepted Taliban as a legitimate partner. What it shows की ज्या वेळेस युएसएचा स्टँड आहे युएसए डू नॉट निगोशिएट विथ टेररिस्ट. सो इफ युएसए डिड नॉट निगोशिएट विथ टेररिस्ट मीन्स युएसए accepted that Taliban is not a terrorist organization or a terrorist. Means US accepted that Taliban is a legitimate partner in the government or the legitimate partner of the Afghan society, and so that Taliban holds stake in the formation of government. So indirectly US accepted this condition. This is your analysis. This shows that how you see that issue from your direction, from your perspective. And here comes the next point in our answer writing script, that understanding the issue
at the same time bringing the multiple dimensions, multiple perspective, your own perspective. Or what we can do, simply analysis from the current events, like recent killing of Al-Qaeda leader again brings the important dimension of terrorist heaven under the Taliban regime. की तालिबान रेजिम जरी आली तरी अल-कायदाचं जे रिसेंट अल-कायदाचा जो लीडर आहे, ज्याच्या जो युएसएच्या ड्रोन स्ट्राईक मध्ये मारला गेला, तर ती आत्ताची रिसेंट इव्हेंट आहे. मग ती रिसेंट इव्हेंट कोट करून तुम्ही सांगू शकता की आज पण तालिबान टेररिस्ट ऑर्गनायझेशन साठी कशा प्रकारे तालिबान रिजिम हेवन सपोर्ट करते किंवा हेवन प्रोव्हाइड करते, ते आपल्याला त्याच्यातून एक्सप्रेस करता येऊ शकतं. म्हणजे या कंटेक्स्ट मध्ये देखील आपण इंट्रोडक्शनची सुरुवात करू शकतो. बट त्याच वेळेस आता जर सपोज पाहिलं गेलं तर व्हॉट थ्रेट्स और चॅलेंजेस और इम्पॅक्ट इज प्रोव्हाइडिंग ऑन रिजन, हा पहिला पार्ट, राईट. So regional countries, especially India, China, Iran, Pakistan, will have tremendous security concern. Security concern, right? So there will be security concern due to the resurgence of Taliban in the region. What are the security concerns? We have to explain that. Here you have to give example. I deliberately not write the example to show that where to write and why we should write. This is the vague statement that everyone knows, but we wasted more than 25 words on these statements. But it holds importance or it does not hold importance until and unless you give example how it poses security challenges to China, Iran, or even India, right? Then a negative impact on China-Pakistan economic corridor. How it is going? Look, for any kind of economic development, there should be a peace and prosperity. Once there is a rise in violence in the particular area, the economic prosperity will bring down, development will bring down. And China wants a more stable and peaceful environment for his OBR project, so that one major component of OBR project, that is CPEC, China-Pakistan Economic Corridor, will be flourished and developed. So China needs a peaceful environment surrounding to the CPEC. But this is not a peaceful environment. When US withdraw, there will be the multiple centers of powers in the Afghanistan again, like Taliban, even Al-Qaeda, Lashkar-e-Taiba, Haqqani networks, etc. So these will going to increase violence in the Afghanistan, in and around or surrounding the CPEC, and this instability also can filter to the Xinjiang autonomous region, home to the Uyghur minority. So it will also create the challenge for the security. I have explained here what is the example, how it going to create a security challenge for the China, right? So this will be your example. Then for the Pakistan, how it is going to create a security challenge for the Pakistan. Pakistan always seen Afghanistan in terms of strategic. So whenever what you have to do, you have to collect such words for particular relation with particular country. For example, whenever there is a question related to the Afghanistan from the perspective of India, you should mention strategic depth word. You have to mention strategic depth, because what India is pursuing and what India is pursuing in Afghanistan and what Pakistan is receiving or perceiving, means persuasion and perception. These are two different things. म्हणजे इंडियाला अफगाणिस्तान मध्ये काय पाहिजे आणि पाकिस्तान इंडियाला काय अपेक्षित आहे, ह्या दोन गोष्टींचा विचार करता ती टर्म येते स्ट्रॅटेजिक डेप्थ. म्हणजेच काय, इंडियाला अफगाणिस्तान मध्ये अशी पोझिशन पाहिजे की त्या पोझिशन मुळे इंडियाचा होल्ड राहील अफगाणिस्तानवर आणि त्यामुळे पाकिस्तानवर प्रेशर करण्यात येईल. ऍट द सेम टाइम असं पाकिस्तानला वाटतं की इंडिया आपल्याला प्रेशर क्रिएट करण्यासाठी अफगाणिस्तानमध्ये स्ट्रॅटेजिक डेप्थ क्रिएट करण्याचा प्रयत्न करते की जे आपल्याला प्रेशराइज करू शकेल. सो ही स्ट्रॅटेजिक डेप्थ हा वर्ड इम्पॉर्टंट आहे जेव्हा कधी अफगाणिस्तानचं क्वेश्चन येईल. सो अशा प्रकारे तुम्ही ऑलरेडी लिस्ट आउट करून ठेवू शकता की कोणते कोणते क्वेश्चन्स वापरायचे मला, कोणते कोणते वर्ड्स वापरायचे मला, आणि ते टर्म्स यूज करू शकता. त्यानंतर गेन्स ऑन डेमोक्रेटिक प्रोसेस मे बी लॉस्ट सून इन अफगाणिस्तान. मग आतापर्यंत 2001 पासून जे युएसने प्रयत्न केले डेमोक्रेसी आणण्यासाठी, ते सगळे गेन्स लॉस्ट होऊ शकतात.
म्हणजे डेमोक्रेसी पुन्हा बॅक टू पोझिशन येऊ शकते. ह्युमन राईट्स व्हायोलेशन दिसू शकतं, वुमेन राईट्स व्हायोलेशन दिसू शकतं. आणि जे आपल्याला दिसून राहिले गेले 1 वर्षापासून कशा प्रकारे वुमेन राईट्स आणि ह्युमन राईट्स सप्रेस करण्यात आलेले तालिबानकडून. देयर इज अ रिस्क दॅट अफगाणीज हु हॅव सपोर्टेड द US फोर्सेस, त्याचबरोबर जे अफगाणीज आहेत किंवा जे लोकल पॉप्युलेशन आहे की ज्यांनी US फोर्सेसला सपोर्ट केलेला आहे, US गव्हर्नमेंटला अफगाणिस्तानमध्ये असताना सपोर्ट केलेला आहे किंवा इंडियन गव्हर्नमेंटला सपोर्ट केलेला आहे, ते सगळे फोर्सेस थ्रेट होऊ शकतात की सगळ्यांमध्ये की तालिबान त्या सगळ्यांमध्ये राईट्स व्हायोलेशन करू शकतो, त्यांची लिंक्स करू शकतो. सो त्यांच्यासाठी सिक्युरिटी कन्सर्न पण क्रिएट झालेला आहे. राईट. सो दीज आर द सिक्युरिटी कन्सर्न्स. त्याचबरोबर आता इंडियाचा स्टँड काय, आपण हे पाहिलं की रिजन मध्ये कशा प्रकारे इम्पॅक्ट होऊ शकतो. याच्या पलीकडे जाऊन पण आपण अजून गोष्टी लिहू शकतो, बट आपलं लिमिटेशन आहे. कोणत्या गोष्टी की पूर्ण डिस्टॅबिलायझेशन झाल्यामुळं कशा प्रकारे जे मोटिवेशन देऊ शकतात, ही मुवमेंट अदर टेररिस्ट ऑर्गनायझेशनला एक मोटिवेटिंग मुवमेंट होऊ शकते की हा या मोटिवेशन थ्रू, अशा प्रकारच्या मोटिवेशन थ्रू की टेररिस्ट ऑर्गनायझेशन सुद्धा वन डे कंटिन्युअसली फाईट करून कंट्रीवरती गव्हर्नमेंट फॉर्म करू शकतो, तो अदर टेररिस्ट ऑर्गनायझेशन सुद्धा करू शकतात. हे त्यांना एक मोटिवेशन मिळालं. त्याचबरोबर जे इंडिया सोडता अदर रिजनवर काय इम्पॅक्ट पडणार आहे, तर जे काही ट्रेड अग्रीमेंट्स आहेत ते त्यावर क्वेश्चन निर्माण होतो. जी काही स्टॅबिलिटी आणि सिक्युरिटी सेंट्रल एशियामध्ये यायला लागली त्यावर क्वेश्चन निर्माण होतो. त्याचबरोबर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, जी ह्युमॅनिटेरियन एड आहे, कारण तालिबान रेजिमला रिकग्निशन नाहीये, मग जी ह्युमॅनिटेरियन एड क्रायसिस येणार आहे त्यामुळे इम्पॅक्ट होऊ शकतो. तर अशा प्रकारे डिफरंट इम्पॅक्ट्स आहेत, तुम्ही शॉर्टमध्ये पण देखील डायग्राम काढून मेन्शन करू शकता. मग आता क्वेश्चन येतो की इंडियाज इंटरेस्ट, सेकंड पार्ट. मग त्यासाठी आपण एक कनेक्टिंग लिंक लिहिणार आहे. काय तर इंडियाचा स्टँड काय, इंडियाचा स्टँड. मग तुमच्यासाठी टास्क एवढंच आहे की प्रत्येक कंट्रीवरती जेव्हा कंट्रीचे रिलेशन आपण स्टडी करणार आहे, त्या कंट्रीच्या कंटेक्समध्ये त्या कंट्रीमध्ये त्या कंट्रीच्या रिलेशन मध्ये कोणते इश्यूज आहेत इंडिया सोबत त्या बायलॅटरल रिलेशनशिपमध्ये, आणि त्या इश्यूजवर इंडियाचा स्टँड काय आहे किंवा इंडियन फॉरेन पॉलिसीचा स्टँड काय आहे. फॉर एक्झाम्पल काश्मीर इश्यू किंवा इंडिया पाकिस्तान इश्यू. तर इंडिया पाकिस्तान इश्यू मध्ये इंडियाचा स्टँड सिंपल आहे की जोपर्यंत तुम्ही टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज थांबवणार नाही तोपर्यंत नो निगोशिएशन विथ पाकिस्तान, नो कॉपरेशन विथ पाकिस्तान. क्लिअर कट स्टँड. तैवानवर स्टँड काय, अँबिग्युइटी की वी सपोर्ट वन चायना पॉलिसी बट ऍट द सेम टाइम वी मेंटेन अनडिप्लोमॅटिक और अनऑफिशियल रिलेशनशिप विथ द तैवान एज वेल, बिकॉज तैवान इज एक्सपोर्टर ऑफ semiconductors. So we at the same time maintain the relationship with the Taiwan. Same is with the CPEC that we India's stand is that CPEC is a violation of India's territorial sovereignty and integrity. So China should not perceive or any other country which violates India's sovereignty and territorial integrity will have to face consequences. So this is our clear-cut stand. So we have to make a list of all the issues and we have to prepare with what is India's stand on that, right? So here we mentioned India's stand that Afghan-led and Afghan-owned peace process should be there now, and at the same time impact intent in, and we connect it to the what is our body. आणि ते आपण कनेक्ट केलं की बॉडीला की आता आपल्या इंडियावरती कशा प्रकारे इम्पॅक्ट होऊ शकतो. मग पहा की कोणत्या प्रकारे टेररिझम, टेररिस्ट ऍक्टिव्हिटी, मिलिटन्सी इन JNK लूज इट स्ट्रॅटेजिक ग्रीप. त्यानंतर डेव्हलपमेंट अँड कमर्शियल रिलेशन कसे इम्पॅक्ट होऊ शकतात. डिफेन्स डेव्हलपमेंट पार्टनर होता अफगाणिस्तानमध्ये आपण फक्त सिक्युरिटी इंटरेस्ट नव्हता, आपण डॅम्स ओपन केले, पार्लमेंट बिल्डिंग बांधली, राईट. त्यानंतर राईज ऑफ तालिबान, जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केले ते इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेथन झालं, इन्फ्रास्ट्रक्चर वरती पार्लमेंट बिल्डिंग, हायवे, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डअप केलं इंडियाने त्याच्यावरती डिरेक्ट कन्सर्न की थ्रेटन झाले की ह्या इन्फ्रास्ट्रक्चर वरती थ्रेट्स निर्माण झाले की तालिबान डिस्ट्रॉय करू शकतो. त्यानंतर जी इन्व्हेस्टमेंट क्रिएट केली ती इन्व्हेस्टमेंट सगळी धोक्यामध्ये आली. त्यानंतर जे लेजिटिमेट कमर्शियल इंटरेस्ट होते, म्हणजे एक्सप्लोरेशन ऑफ मिनरल्स असेल, गॅस असेल, गोल्ड असेल, ठीक आहे, ते जे रिसोर्सेस, ह्यूज रिसोर्सेस कंट्री होती अफगाणिस्तान, ते डिरेक्टली थ्रेट मध्ये आलं, राईट. त्यानंतर पाकिस्तान कनेक्शन विथ अजून काय इम्पॅक्ट आहे पहा. इम्पॅक्ट विदाउट पाकिस्तान कम्प्लीट होत नाही. इन ड्युरिंग द रिलेशन विथ द पाकिस्तान, तालिबान रँक अँड लीडर्स मेनली अफगान ग्रॅज्युएट्स फ्रॉम थाउजंड्स ऑफ पाकिस्तानी रिलिजियस. म्हणजे हे पाकिस्ताननी कशा प्रकारे ते तालिबान उभं केलेले आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचा कंट्रोल असणार आहे तालिबानवरती, आणि त्यामुळे मिलिटन्सी कशी होणार आहे, टेररिस्ट
ऍक्टिव्हिटीज कशा डेव्हलप होऊ शकतात त्या संदर्भात आहे. त्यानंतर इमर्जिंग चॅलेंज काय होऊ शकतं, सगळ्यात मोठं चॅलेंज कनेक्टिव्हिटी. आतापर्यंत आपला जो तापी सारख्या ज्या इनिशिएटिव्ह होते की त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी होती, थ्रू द पाकिस्तान आपण अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशियाला इम्पोर्ट एक्सपोर्ट करू शकत होतो, ते डिरेक्टली थ्रेटन झालं, राईट. मग कनेक्टिव्हिटी, डिफेन्स पार्टनरशिप होती आपल्या अफगाणिस्तान सोबत, ती इम्पॅक्ट झाली. त्यानंतर मोठ्या प्रमाणात नार्कोटिक ट्रेड होऊ शकतो, नार्कोटिक्स येऊ शकतं, त्याला आपण ऑर्गनाइज क्राईम्स वाढले असं म्हणू शकतो थोडक्यामध्ये, राईट. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये डिप्लोमॅटिक लॉस काय होऊ शकतं की आपले इंडियाचे रिलेशन्स नाही तालिबान सोबत चांगले, राईट, बट चायना इराणचे यांचे रिलेशन चांगले आहेत. सो त्यांना त्याचा ऍडव्हान्टेज मिळू शकतो, कारण इंडियाने पहिल्यापासून तालिबानच्या अगेन्स्ट स्टँड घेतलेला आहे. इव्हन ज्या वेळेस फर्स्ट टाइम तालिबानचं गव्हर्नमेंट फॉर्म झालं होतं त्यावेळेस देखील तालिबानच्या गव्हर्नमेंटला जे अपोजिशन होतं आपण त्यांना सपोर्ट केला होता, राईट. ऑन द वन कोऑर्डिनेटेड रिलेशन विथ द प्रेसिडेंट अशरफ गानी, याच्या अगोदर आपले प्रेसिडेंट सोबत चांगले रिलेशन होते, त्याच्यामुळं इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आणि बायलॅटरल पार्टनरशिप चांगली होती. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत की कोणत्या प्रकारे इंडियाचा इंटरेस्ट इम्पॅक्ट होऊ शकतो. तर अशा प्रकारे मग आता कन्क्लुजन काय देऊ शकतो, तर क्वेश्चन पाहायचा काय, तर क्वेश्चन पहा आपला काय होता. क्वेश्चन काय होता, युएसने विड्रॉ केले, ओके, आपण काय काय केलं पहा. हा क्वेश्चन बघता, इम्पॅक्ट लिहिले, राईट. आपण इम्पॅक्ट लिहिले, इम्पॅक्ट लिहिले. त्यानंतर इंडियावरती काय होतील, इंडियाचा इंटरेस्ट कसा, आणि अॅनलाइज विचारले म्हणून आपण आपलं अॅनालिसिस लिहिलं. तर मग सिंपल आहे की आता आपलं कन्क्लुजन काय असेल, तर कन्क्लुजन पण हेच आहे की हे इम्पॅक्ट रिट्रेस होण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचे एफर्ट्स घेतले पाहिजे. जसं की बॅक चॅनल डिप्लोमसी विथ द तालिबान, आपण टॉक सुरू केलेले बॅक चॅनल डिप्लोमसीचे. इंडियाने रिसेंटली परत एम्बेसी ओपन केलेली, जी काबूल मधली, की जी एम्बेसी आपण क्लोज केली होती ज्यावेळेस तालिबानचे ऍडव्हान्सेस सुरू झाले होते. आणि इंडियाने तिथं ऑब्झर्व केलं की तालिबानच्या फोर्सेसनी येऊन चेक केले, परंतु सगळं मटेरियल जसंच्या तसं आहे एम्बेसी मधलं. म्हणजेच काय, आपण हे इट इज अ गुड स्टेप टुवर्ड्स क्रिएटिंग अ ट्रस्ट. Although we are not going to recognize a terrorist organization until and unless it becomes a new normal and Taliban will fulfill its promises that it will not provide a safe haven for the terrorists against India. So until and unless we are not secure with these promises, we are not going to give leverage to the Taliban that we are going to recognize him immediately. But till then we can start with the back channel diplomacy with Afghanistan. So this could be the one. Second, we can create a groupings of like-minded countries having the same kind of interest in the Afghanistan crisis, like US or Europe, etc. So we can create like Central Asian republics. So we can create a group of and create a good channel for the communication and improve the bilateral relationship. At the same time, we can recent international north-south transport corridor has been used or comes into the in the phase of practice. So this could be a good initiative attracting the Taliban also, because Taliban also needed and now economic development and growth. So we have to accept that it is a now reality that Taliban has established as a government, and it is going to be a path-breaking movement where Taliban as a government will also focus on the economic development of Afghanistan, and we have to establish relation with it. So there could be another perspective. I am saying this is the one of the way where we could express our conclusion. Then next question is the arrangement like bilaterals, plurilaterals, and minilaterals are gaining more traction over multilaterals. So we have to compare multilaterals versus bilaterals or plurilaterals or minilaterals.
in contemporary international relations. So what is meaning of contemporary international relations? Shows that you should have good understanding of contemporary what affairs happening in the international sphere. But contemporary doesn't mean current. Contemporary means in the 21st century. We can call this as contemporary events. So what is happened in the last 20 years can be said to be as contemporary. त्याला आपण समकालीन म्हणतो. समकालीन म्हणजे तो एक कालखंड असतो, ते एक पर्टिक्युलर वर्ष नसतं की जे करंट अफेअर मध्ये काउंट होतो. ठीक आहे. बट क्वेश्चन इज हे स्टेटमेंट आहे. क्वेश्चन काय, गिव्ह अ रिझन अकाउंट. रिझन अकाउंट म्हणजे काय की आपल्याला त्याच्याबद्दल डिटेल्ड अनालिसिस करायचं आहे. फॉर सच राईज सायटिंग सुटेबल एक्झाम्पल्स, की आता हे जे राईज झालेलं आहे प्लुरिलॅटरल्स, मल्टीलॅटरल्स, सॉरी बायलॅटरल्सचं, तर त्याच्याबद्दल आपल्याला अकाउंट द्यायचंय. कशा प्रकारे की एक्झाम्पल सांगून आणि चॅलेंजेस दॅट कम अलॉंग विथ इट. सो आपला क्वेश्चन हा आहे की एक्झाम्पल्स देऊन त्याचं अकाउंट तयार करा. सो वी शुड नो द एक्झाम्पल्स अँड हाऊ इट गोइंग टू पोज चॅलेंजेस. सो दिस कुड बी आवर two parts of the body. Let's see what could be our introduction. Introduction could be defining the keywords in multilateral, bilateral, plurilaterals and minilateral. Bilateral चा अर्थ समजून येतोय between two countries, right? Multilateral means a global level platform like UN, UNAM, WTO. These are the multilaterals where large number of countries coming together with cooperation for a particular interest or objective, right? Large number of countries. So खूप साऱ्या countries एकत्र येऊन multilateral organizations form होतात. Plurilaterals आणि minilaterals, there is very fine or thin line between these two terms. Actually plurilateral means those society having same kind of interest, like we always said Quad is a grouping of like-minded countries or democracies. So these are the plurilaterals. And minilaterals having common interest, very small number of or interest basis. So what is our interest? According to that interest, we form very small number of, maybe 3, more than obviously 2. If 2 countries involved, bilateral. If more than 2 countries involved, we can say that it is an minilateral, right? So then in the body we will briefly explain the reason for decline of multilateralism with examples. Then we will explain that with examples how new arrangements like gaining more traction. New arrangements means plurilateral, minilateral, etc. How they are going to get how they are gaining importance. In the first body part, we will say how multilateralism is declining, and then we will conclude with the complementary forums, की गरजेचं नाहीये हे दोघांनी एकमेकांना रिप्लेस करतात, तर गरजेचं हे आहे की दोघांना कॉम्प्लिमेंट करतात. अशा प्रकारे पॉझिटिव्ह नोटवर आपण कन्क्लुजन थांबू शकतो. तर पहा, याचं जर आपण इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन आणि डिस्कशन करायचं ठरलं तर आपल्याला 2 फ्लो लक्षात येतील. पहिला फ्लो येऊ शकतो, तुम्ही स्टार्ट करा हाऊ प्लुरिलॅटरल्स or multilaterals are gaining traction. This could be the third part, and then explaining how multilateralism is declining. की मल्टीलॅटरलिझम डिक्लाइन कसं होतंय मग एक्सप्लेन करा, जेणेकरून याच्यामुळे कोणत्या प्रकारचे चॅलेंजेस निर्माण होते, जो की आपल्या बॉडीचं सेकंड पार्ट असेल तो क्लिअर होईल. किंवा तुम्ही मल्टीलॅटरलिझम कसं डिक्लाइनिंग होत चाललेले आहे आणि त्या डिक्लाइनिंग मुळे प्लुरिलॅटरल कसं एनकरेज केलं गेलेलं आहे ते तुम्ही लिहू शकता, जेणेकरून अगेन फ्लो मेंटेन होईल. तर तुमच्या कन्व्हिनियन्स नुसार तुम्ही कोणताही फ्लो मेंटेन ठेवण्यासाठी दोन्ही आर्ग्युमेंट खालीवर करू शकता. बट हे 2 आर्ग्युमेंट म्हणजे आपला क्वेश्चन आहे आणि तो आपल्याला कम्प्लीट केला पाहिजे, राईट? मग पहा, मल्टीलॅटरलिझम म्हणजे काय? रेफर्स टू द टुगेदर ऑफ लार्ज नंबर ऑफ कंट्रीज. बायलॅटरल म्हणजे काय आणि प्लुरिलॅटरल, मिनिलॅटरल म्हणजे काय, याचे डेफिनेशन लिहिली. हे झाले इंट्रोडक्शन. पहा, मल्टीलॅटरलिझम इज अ प्रॉमिनंट वर्ल्ड ऑर्डर. वर्ल्ड ऑर्डर मीन्स सिच्युएशन in the international relation or international forum or international platform where there are different type of order in the
hegemony or order in the power distributed among the nations. So there could be a Cold War is a one world order where there is a power share agreement or power sharing between two countries and two hegemons fighting for one another for one single hegemony. There is unilateralism or unipolarity, what we called after end of the Cold War, unipolarity, where only one country has a hegemony, and there could be a multilateralism where number of countries are as strong as the strongest person. Like there are different countries are rising as with the same strength and power. For example, China, USA, etc., Russia, India, Iran, these are all rising powers. So multilateralismची डेफिनेशन लिहिली की जी पोस्ट वर्ल्ड वॉर 2 नंतर कॉमन होती. युनायटेड नेशन हे त्याचं एक्झाम्पल आहे. चेंजिंग ग्लोबल ऑर्डर, आता चेंजिंग ग्लोबल ऑर्डर, बॅलन्स ऑफ पॉवर आणि युटिलिटेरिटी इज डिमिनिशिंग. म्हणजेच वर्ल्ड ऑर्डर आता चेंज झालेली. आता आपण त्याला म्हणतो वर्ल्ड ऑर्डर इज इन फ्लक्स. आता वर्ल्ड ऑर्डर कशी चेंज झालेली आहे, आता कोणती वर्ल्ड ऑर्डर आहे कोणी सांगू शकत नाही. तर त्या प्रकारे की युएनचं फॉर एक्झाम्पल युक्रेन क्रायसिस मध्ये युएनला काही करता नाही आलं. WTO गेल्या कितीतरी वर्षापासून दोहा अमेंडमेंट स्टक आहेत, त्याच्यावर एक इनिशिएटिव्ह घेतला जाऊ शकत नाहीये. UNFCCC अग्रीमेंट्स करते, पण ते अग्रीमेंट्स किती प्रकारे फॉलोआउट केले जातात. ते युनेस्को मध्ये विड्रॉल केलं युएसएने. तर त्याचबरोबर अजून WHO फंक्शनिंग कसं क्वेश्चन केलं गेलं कोविड-19च्या काळात. हे जे मल्टीलॅटरल ऑर्गनायझेशन आहे त्या सगळ्यांची क्रेडिबिलिटी थ्रेटन झालेली आहे. ती कशामुळे, तर डिफरंट पॉवर्स राईज झाल्यामुळे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे डिक्लाइनिंग झालेलं आहे. कशाचं, तर मल्टीलॅटरलचं. बट ऍट द सेम टाइम काही स्मॉलर ग्रुप्स तयार झाल्यात, लाईक आशियान. ही ट्रेड बेस्ड ऑर्गनायझेशन आहे साऊथ ईस्ट एशियन कंट्रीची, ती वाढली. त्याच्यानंतर क्वाड की जी डिप्लोमॅटिक इंटरेस्ट बघता, स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट बघता, 4 डिफरंट डेमोक्रेसीज ऑफ डिफरंट रिजन कलेक्टेड टुगेदर फॉर सिक्युरिटी अँड मॅरिटाईम डोमेन, दॅट इज इंडो पॅसिफिक, सिक्युरिटी ऑफ इंडो पॅसिफिक, त्याच्यासाठी. त्यानंतर I2U2 ऑकर्स डिफेन्स पार्टनरशिप, I2U2 वेस्ट एशियन पार्टनरशिप. सो रायझिंग द इन्फ्लुएन्स ऑफ USA has started I2U2 where India is also part, where India is also want to explore the good relation developing between the Israel and UAE. So these are kind of groupings. For example, SCO where the China is dominating member. At the same time, BRICS is a coalition of 5 countries which are developing countries, China, Russia. So these kind of multilateral organizations are formed with the specified interest, and how they are functioning. This is the rise of what we call rise of plurilaterals or minilaterals. Then for larger, at the same time, bilateral engagement is also improving. Like India is not participating in RCEP, Regional Comprehensive Economic Partnership, but it doesn't mean India is not favoring the free trade agreements. At the same time, India is negotiating with the UK, European Union, Canada for free trade agreements. Also, India signed this year free trade agreements with UAE and Australia. So India is in favor with bilateral relationship or even trade agreement, but not in a regional or multilateral level. So India has suggested some reforms where these organizations can have relevance in the future. And until and unless these results or the reforms are not implemented, we are not going to get or have any relevance of this organization in the near future. But we cannot. These are the challenges multilateralism is facing. की का बरं मल्टीलॅटरलिझमचं रिलेव्हन्स कमी होत चाललं आणि त्याचं डिक्लाइन होत चालले. बट आपण या नोटवर नाही संपू शकत की हा ठीक आहे मल्टीलॅटरलिझमचं रिलेव्हन्स या गोष्टीमुळे संपत चाललाय आणि मल्टीलॅटरलिझम आता रिलेव्हंट नाहीये. वी हॅव टू बी पॉझिटिव्ह इन कन्क्लुजन. मग पॉझिटिव्ह काय असू शकतो पहा कन्क्लुजन. त्याचबरोबर फक्त मल्टीलॅटरल मध्ये क्वाड I2U2 नाही, ट्रायलॅटरल पार्टनरशिप पण आहे, ज्या फक्त एक समिट लेवल पुरत्या मर्यादित आहे की एक समिट झाली. फॉर एक्झाम्पल ऑस्ट्रेलिया, इंडिया, इंडोनेशिया एकत्र येतात. त्याचबरोबर इंडिया, फ्रान्स आणि ऑस्ट्रेलिया एकत्र येतात इंडियन ओशन साठी फक्त, आणि हे इंडो पॅसिफिक साठी. अशा प्रकारे छोट्या छोट्या ग्रुपिंग एकत्र येतात. बट आता बघा आपलं कन्क्लुजन कसं असलं पाहिजे पॉझिटिव्ह नोटवर. इट इज ट्रू दॅट बायलॅटरल, मिनिलॅटरल अँड प्लुरिलॅटरल अरेंजमेंट्स हॅव गेन ट्रॅक्शन रिसेंटली, बट म्हणजे वी accepting that whatever statements you are giving is a true and we analyze it is a true, but at the same time sub-regional forums cannot replace multilaterals due to limited reach.
हे जे छोटे छोटे फोरम्स आहेत ना, यांचा रीच लिमिटेड आहे, यांचा इंटरेस्ट लिमिटेड आहे. क्वाड मध्ये बांगलादेशने पार्टिसिपेट केलं तर ते इम्बॅलन्स क्रिएट करेल, राईट. I2E2 मध्ये दुसऱ्या कंट्रीज नाही पार्टिसिपेट करू शकत आहे, सौदी अरेबिया झालं, राईट. सो त्यांचा जो रीच आहे तो लिमिटेड आहे. मग आपण थोडक्यात काय सांगितलं की प्लुरिलॅटरलचा पण चॅलेंजेस सांगितले, बट ते स्पेसिफिकली विचारले नव्हते. त्याच्यामुळे आपण फक्त एका पॅराग्राफमध्ये छोट्याशा लाईन मध्ये मेन्शन केले. का तर आपल्याला मल्टिलॅटरलिझमचा सुद्धा सिग्निफिकन्स सांगायचा आहे. बोथ आर डिफरंट बट नॉट नेसेसरी म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह. हे परस्पर विरोधी नाहीयेत, की दोन्ही पण आहे आणि वेगवेगळे आहे, पण ते परस्पर विरोधी नाहीयेत. पण ते दोन्ही सोबत येऊन काम करू शकतात आणि प्रत्येकाचा इंटरेस्ट कॉम्प्लिमेंटरीली काम करू शकतात एकमेकांसोबत येऊन, आणि प्रत्येकाचा इंटरेस्ट फुलफिल होऊ शकतो. म्हणूनच मल्टिलॅटरलिझम इज अ डिझायरेबल फॉर रूल बेस्ड वर्ल्ड ऑर्डर, की एक इंटरनॅशनल लेवलला कोणत्या प्रकारे रूल्स असले पाहिजे जेणेकरून UN क्लॉज, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, युनायटेड नेशन्स, ठीक आहे, या प्रकारचे रूल्स बेस्ड ऑर्डर तयार करण्यासाठी हे मल्टिलॅटरल फोरम गरजेचे आहे. जसं की आता पॅन्डेमिकच्या काळात बघितलं, WHO ग्लोबल हेल्थ लेवलला एक वर्ल्ड ऍडवायझरी जारी केली होती. ती जर नसती केली, की पॅन्डेमिक डिक्लेअर नसतं केलं, तर आपल्याला कळालं नसतं की पूर्ण इंटरनॅशनल स्फेअरमध्ये कसं वर्क करायचंय. तर त्यासाठी रूल बेस्ड ऑर्डरसाठी आणि इन्क्लुझिव्ह ग्रोथसाठी ह्या मल्टिलॅटरल ऑर्गनायझेशन सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एक कन्क्लुजन पण लिहू शकता जेणेकरून ते पॉझिटिव्ह नोटवर एंड करेल. तर मग आज आणि यासाठी तुम्ही डायग्राम्स पण काढू शकता. मग आज आपण पाहिलं की डेटा, फॅक्ट्स, एक्झाम्पल्स कसे युज करायचे, डायग्राम्स कसे युज करायचे स्ट्रक्चरमध्ये, स्ट्रक्चर क्वेश्चन मधले कीवर्ड्स कसे युज करायचे, आणि आन्सर मध्ये कोणते कीवर्ड्स कोणत्या क्वेश्चनच्या अँगल युज करायचे, हे 4 पॉईंट आज आपण या क्वेश्चन मध्ये पाहिले. उरलेले पॉईंट आपण जसे जसे पुढचे सबसिक्वेंट लेक्चर्स असतील त्याच्यामध्ये कव्हर करत जाऊ. आता नेक्स्ट टाइम तुम्ही मेक शुअर करायचं की पहिले 4 पार्ट आणि नंतरचे 4 पार्ट हे हळूहळू आन्सर रायटिंग मध्ये इनकॉर्पोरेट करत चालायचंय. ठीक आहे, थँक्यू.